विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला इंजिनमध्ये निर्माण होणारे दोष व उपाय याविषयी माहिती सांगणार आहे. नंबर 1 आहे इंजिन मिसफायर करते, तर त्यावर उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर नंबर 1 आहे इंजिन हाय स्पीड गतीवर इग्निशन स्विच चालू किंवा बंद करणे, तर असं करू नये. नंबर 2 आहे इग्निशन टायमिंग योग्य नसणे, तर तुमच्या इंजिनचे इग्निशन टायमिंग योग्य जुळणी केली नसेल तर ती काय करावी, जुळणी करून घ्यावी. स्पार्क प्लग योग्य रेंजचा नसणे, तर तुमचा स्पार्क प्लग योग्य रेंजचा वापर करावा. स्पार्क प्लगमध्ये गॅप कमी किंवा जास्त असणे, त्यामुळे सुद्धा इंजिन मिसफायर करते, तर योग्य प्रमाणात गॅप ठेवावा. स्पार्क प्लग शॉर्ट असणे, तुमचा जर स्पार्क प्लग शॉर्ट असेल त्यामुळे सुद्धा इंजिन काय होतं, मिसफायर करते, तर स्पार्क प्लग हा नवीन टाकावा. त्याच्यानंतर आहे हाय व्होल्टेज करंट वीक असणे, तुमच्या इंजिनमध्ये जर हाय व्होल्टेज करंट वीक असेल तरी इंजिन काय करते, मिसफायर करते, तर त्याची योग्य जुळणी करावी. इग्निशियल कॉईल शॉर्ट असेल, इंजिनमधील तुमची इग्निशियल कॉईल शॉर्ट असेल तर काय होईल, इंजिन मिसफायर करेल. त्यासाठी तुम्हाला इग्निशियल कॉईल बदलून टाकावी लागेल. नंतर आहे सेकंडरी वायर शॉर्ट असणे, तुमचं जर सेकंडरी वायर जर शॉर्ट असेल त्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिन मिसफायर करते, तर तुमची सेकंडरी वायर सुद्धा बदलून टाकावी. डिस्ट्रीब्युटर कॅप क्रँक झालेले असेल त्यामुळे सुद्धा इंजिन मिसफायर करते, तर तुमची डिस्ट्रीब्युटर कॅप बदलून टाकावी. CB पॉईंट अथवा कंडेन्सर खराब असेल, तुमचा CB पॉईंट व कंडेन्सर खराब असेल तर काय होईल, इंजिन मिसफायर करेल. त्यासाठी CB पॉईंट व कंडेन्सर चेक करावे, जर खराब असेल तर तो बदलून टाकावा. नंतर आहे प्रमाणापेक्षा जास्त रिच मिश्रणाचा पुरवठा होत असेल त्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिन मिसफायर करते. इंधनमध्ये पाण्याचा अंश असेल त्यामुळे सुद्धा इंजिन मिसफायर करते. ते पेट्रोल असेल ते काय करावे लागेल, संपूर्ण बदलावे लागेल. त्याच्यानंतर आहे इंजिन ओव्हरहीट होणे, तुमचं जर इंजिन ओव्हरहीट असेल त्यामुळे सुद्धा इंजिन काय होतं, मिसफायर करते. इंजिन ओव्हरहीट कशामुळे होतं ते चेक करावे. त्याच्यानंतर आहे प्रमाणापेक्षा वाहनावर जास्त लोड असेल त्यामुळे सुद्धा काय होतं, इंजिन मिसफायर करते. इंजिनमध्ये कार्बनचे प्रमाण जास्त झालेले असेल त्यामुळे सुद्धा इंजिन काय होतं, मिसफायर करते. नंतर आहे वाल्व टायमिंग योग्य नसेल तर तुमच्या इंजिनची वाल्व टायमिंग योग्य करावी. त्याच्यानंतर आहे डिस्ट्रीब्युटर वायर्स